नका तुम्ही आता नाही, माझे पोट असा तुम्ही सांगशात आयज जाऊन रोला हांगासर फाल्यां परत तुमच्या घेऊ नका ऑलरेडी घराकडे उदक ना नाही, फाल्यां परत ना आणि आम्ही आमचे कामाचे किती आज मॅनेज करचे पडटात लोकांक एप्रिल आणि मे हे 2 महिने जर तुम्ही टॅलेंटेड इंजिनियर जर तुम्ही हे करू शकना सॉल्व करू शकना तर व्हॉट इज द यूज ऑफ दिस 2 महिने ऑलरेडी झाले दोनच महिने मॅनेज करा फक्त तुम्ही 2 महिने एप्रिल आणि मे 2 महिने आणि फॉर दिस तुमका 8-9 महिने मेळटात तेन्ना तुमकां प्रिपरेशन करून हे 9 महिने आम्ही लोकांक कशे हे खुर्ची उचला करा तुम्ही माहिती तुमका पाहून ना दिला पुढे छोटू शेडगावकर ड्रायव्हर भूतात टँकर घेऊन गेला आणि टँकर त्याने देवळाकडे अर्धो खाली केलो बॅरलांनी आणि त्याच्या उपरांत बाकीचो रस्त्यावर बेश्टो वतन झोपयलो जेईक सुद्धा त्यांनी कितें सांगलें तुझ्या बापाय घेवन ये नाल्यार हीच्या बापाय घेवन कित्या खातीर हो विशय जालो हो विषय म्हणजे लोकांक पाणी घालूंक सांगला थंयच्यान तो म्हणलो आपूण लोकांक पाणी घालपाक येना कितें स्पेशल थंयसर उदक नासलें म्हणून उदक टँकर ना असं येयल्लो ऑलरेडी 2 महिने झाले पयऱ्यान पाणी असता थंय नसता आणि टँकरवाले येयल्या उपरांत असो प्रॉब्लेम करता लोकांक पाणी घालिना Hi, I'm Vitas, and the problem that we have is that we haven't got any water for so many days now, and if there's water for a day, then after some days we don't get and there's no drinking water, and people are going to different places, wells are drying up, and there are a lot of problems that we all face. And we have always complained, but nobody seems to be taking the fall for it. Everybody just passes it to the next person and to the next person, and that's how it always goes.